नमस्कार, मी मोनिका पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनेलमध्ये स्वागत करते। आजही तुमच्या सर्वांसाठी अशीच एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपी मी घेऊन आली आहे, ती म्हणजे खरडा चिकन। तर खरडा चिकन ही साधारण सातारा, सांगली, कोल्हापूर या साईडला केली जाणारा पदार्थ आहे। तर ही रेसिपी फार उत्तम लागते, तर ती कशी बनवायची ते आपण आता बघूया। चला रेसिपीला सुरुवात करूया। खरडा चिकनसाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे। आणि आता हे आपण शिजवायचं कसं ते बघूया। गॅसवरती इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे। पातेलं गरम झाल्यानंतर त्यात 2 मोठे चमचे मी तेल घालून घेते आहे। तेल गरम करून घ्यायचं आहे। तेल आपलं छान आता गरम झालेलं आहे। त्यात आता काही खडे मसाले आपण वापरणार आहोत, ते बघूया। 2 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तो घालूया। 1 चक्रफूल घेतले आहे, ते टाकून घेते। 3 ते 4 लवंग टाकले आहेत। 1 वेलची घालूया। 7 ते 8 मी काळी मिरी घालते। 2 तमालपत्र घालूया। मसाला आपण हलकासा भाजून घेऊया। त्यात आता बारीक चिरलेला 1 कांदा घालूया। कांदा आता आपण छान भाजून घेऊया। बघू शकता थोडासा तांबूस रंग आलेला आहे। आता कांदा आपला छान भाजल्यानंतर आपण हे जे चिकनचे पीसेस आहेत ते त्याच्यामध्ये घालून घेऊया। सगळे चिकनचे पीसेस मी याच्यामध्ये ॲड केले आहेत। आता त्यात आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, तर हळद घालून घेते। हळद घातल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया। मिक्स केल्यानंतर त्यावरती असं मी एक ताट उघडी करून ठेवणार आहे। त्यात आता थंड पाणी घालते। थंड पाणी आपण इथे वापरणार आहोत, कारण जसजसं हे चिकन आपलं सुरुवातीला वाफेवरती शिजत जातं, त्यासोबत हे पाणीही आपलं गरम होतं आणि हे जे गरम झालेलं पाणी आहे ते आपण हे शिजलेल्या चिकनमध्ये घालायचं आहे। ह्याने काय होतं, आपलं चिकनही छान शिजतं आणि सेपरेट पाणी गरम करायचीही गरज नाही लागत। अगदी जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही साईडला थोडंसं जास्त गरम पाणी करूनही तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता। आता हे जे गरम झालेलं पाणी आहे ते मी ह्या चिकनमध्ये घालते आणि 15 ते 20 मिनिटं हे चिकन सगळं शिजवून घेते आहे। आता ह्या चिकनच्या ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया। इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे। कढई गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा तेल टाकून घेऊया। तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर त्यात मी 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते त्याच्यामध्ये घालते आहे। आलं घातल्यानंतर आपल्याला त्यात लसूण घालायचं आहे, तर लसूण ह्याच्यामध्ये जास्त वापर करायचा आहे। साधारण 12 ते 15 मी पाकळ्या घेतल्या आहेत, तर त्याही ह्याच्यामध्ये कढईमध्ये आपण भाजून घेऊया। आता आलं आणि लसूण आपल्या छान भाजलं गेल्यानंतर त्यात अगदी थोडासा मी सुकं खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, ते आता ह्याच्यामध्ये घालते। आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे अगदी थोडंसं, तेही इथे घालते। ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल वापरायचं तरी काही हरकत नाही। आता हे छान सगळं एकत्र मिक्स आपण थोडासा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया। भाजून झालेलं आहे छान। आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते आणि काही मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचा वापर करायचा आहे। मिरची छान भाजल्यानंतर तीही आपण आता ताटात सेपरेट करून घेऊया। खूप सारी कोथिंबीर घेऊया आणि हे मिश्रण आता आपण एकत्र मिक्सरला वाटून घेऊया। ग्रेव्हीला सुरुवात करूया। इथे मी जे चिकन आपलं शिजलेलं आहे त्यातलं रस्स्यातलं काढून सेपरेट केलेलं आहे। गॅसवर इथे मी कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये आता 1 ते 2 चमचा आपण तेल घालूया
आणि तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. त्यात आता मी एक कांदा बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला, ती घालते. पेस्टऐवजी तुम्ही बारीक चिरलेला कांद्याचाही वापर इथे करू शकता. आता ही छान हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. बघू शकता आपली कांद्याची पेस्ट छान भाजली गेली आहे. त्यात आता हे जे मगाशी मी जे वाटण तयार केलेलं आहे, हिरवं वाटण किंवा खरड्याचं वाटण, ते आता ह्याच्यामध्ये घालते. कांद्याच्या पेस्ट बरोबर हे छान मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिट आपण हे छान भाजून घेऊया. आपलं हिरवं वाटण आणि कांद्याची पेस्ट एकजीव झालेली आहे आणि छान भाजलेली आहे. त्यात आता मी अर्धा चमचा हळद घालते. हळद आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, मीठ आपण चिकन शिजतानाही घातलं होतं, तर अगदी मसाल्यापुरतंच आपण मिठाचा वापर इथे करणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता एखादा मिनिटभर हा मसाला भाजल्यानंतर मी अर्धी वाटी जे अळणी पाणी असतं चिकनचं, ते आता ह्याच्यामध्ये घालून घेते. त्याच्यामध्ये मसाला छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर एखादा मिनिटभर अजून आपण हे छान भाजून घ्यायचं आहे. आता मसाला आपला छान भाजला गेला आहे. बघू शकता आपल्या बाजूनेही छान तेल सोडत आहे. तर आता काय करणार आहे, हे जे चिकनचे पीसेस आहेत शिजलेले, ते मी त्याच्यामध्ये घालून घेते आणि छान ह्या ज्या आपल्या हिरव्या वाटणामध्ये मी सगळे पीसेस आता मिक्स करून घेणार आहे. पीसेस छान मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे 5 ते 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर आता काय करते, मी ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि 5 ते 10 मिनिट हे छान शिजवून घेते आहे. इथे बघू शकता आपलं छान चिकन शिजलं गेलं आहे आणि आपला खरडा चिकन खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघू शकता किती छान रंग दिसत आहे आणि मस्त हिरवा कलरही त्याला आलेला आहे. चिकन थाळीसोबत हा चिकन खरडा तुम्ही साईड डिश म्हणून वापरू शकता किंवा गरम गरम भाकरीसोबत हा खूप छान लागतो. तर तुम्ही नक्की आता घरी ट्राय करून बघा. तर आजची चिकन खरड्याची रेसिपी तुम्हीही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच अजून कोणत्या नवीन इंटरेस्टिंग रेसिपीज तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला आवडणार असतील तर त्याही मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.